सिद्धी फॅशन डिझायनिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवणार आहोत 1-2 महिन्यांच्या बाळांसाठी साधं टोकोचं, ज्याला चुन्या वगैरे काही नसतात, कारण ते बाळाला टोचतात ना मानेला, त्यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे. हे 2-2 इंच आणि लांबीला 6-7 इंचाच्या पट्ट्या आहेत, 2 नाडी बनवण्यासाठी. हे अस्तर आहे आणि हे साधं ड्रेसमधला राहिलेला कपडा आहे. तर हे एवढा आहे कापड. तर छोटं बाळ आहे म्हणल्यावर त्याचं डोकं खूपच छोटं असतं. तर आपण थोडक्यात 5.5 इंच घ्यायचे रुंदी आणि लांबी 6.5 घ्यायची. इथं पण 5.5च हवी आपल्याला, पण हे 1 इंच जरा शिलाई मार्जिनसाठी आहे, जे आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. आणि याला असा राऊंड शेप द्यायचा. हे पटकन होतं, अगदी 2 मिनटात म्हटलं तरी होऊन जातं. आणि हे बाळांना कसं असतं, 1-2 महिन्यांच्या घालायला बरं असतं. आपलं कॉटनचं साधं प्लेन. झालं. आता हे खाली आपल्याला शिवाय हे करायचं आहे, फोल्ड करायचं आहे. ते मी दाखवते तुम्हाला मशीनवर. हे जरा मी एक्स्ट्रा ठेवले. ही आपली कटिंग झालेली आहे. हे आपल्या नाडीचा कपडा आहे आणि मी या कपड्याला अस्तर घेतलेला आहे, कारण हे कापड जरा पातळ आहे ना, त्यामुळं हा एक भाग आणि हा एक भाग असे अस्तर घेतलेला आहे. आपण पहिले नाडी तयार करून घेऊया. असं फोल्ड करायचं, हे असं, आणि शिलाई मारायची. ह्या अशा नाड्या तयार केलेल्या आहेत. आता आपण अस्तर जोडून घेऊया. ही आपली वरची बाजू आहे, ही समोरची आहे आणि ही खालची बाजू आहे. आपल्याला समोरची आणि खालची बाजू अस्तर जोडून घ्यायचं आहे. तसंच दुसराही भाग, समोरची आणि खालची बाजू अस्तर जोडून घ्यायचं. आता हे सरळ करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर दाब शिलाई मारायची. ही अशी आणि अशी, तशीच दुसऱ्याही भागाला. ही अशी आणि अशी दाब शिलाई तुम्हाला मी दाखवते. याप्रमाणे दुसऱ्यालाही मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता दोन्ही सरळ बाजू एकत्र करायच्या. असं करून घ्यायचं. ही आपली पुढची बाजू आहे, ही खालची बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. करून घ्यायचं. करून मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला ना मगाशी, मार्जिन करून घ्यायचं आणि शिलाई मारायची.
बाळाचा कपडा कापून टाकायचा. हे बघा, आपल्या बाळाचं गोल टोकूचं तयार. आता आपण याला नाड्या लावूया. हे बघा, आपलं टोकूचं शिवून तयार आहे. हे असं झालेलं आहे. छान बसतं बाळाला हे व्यवस्थित पॅक. हे 1 ते 2 महिन्यांच्या बाळासाठी चालतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला चुन्यांचं टोकूचं कसं बनवायचं ते दाखवणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा